अरे नाल्यात कालता एकदा इथून खाली कुठंच नाही का एवढंच आहे फक्त. नाही रे जाताना भाई लोक खाली जायचं अरे ये भाऊ भाऊ मला पण जायचंय. लॉकडाऊन नंतर आनंद घेऊ कधी जायचं माझ्यावर जास्त पकडतोय खाली पडशी वरती हात नको. हे काही येईना. येऊ नका रे वापस जायचंय. हे आपले दुसऱ्यांचा पण विचार करावा लागेल आता. एक फोटो काढ. तुम्ही जा ना मग इकडून, आम्ही येतो तिकडून. अडकला काय गांडू. जर का तिथून चाललाय तो वरती चढायला हातात काय ठेवायची का हे नको रे मजाक नाही बरं का तो तर नाही घसरगुंडी घेऊन राहिला ना. आपले सँडल आहे काय. हे भाई कोणताही रस्ता एक पकड. ब्लॉग मध्ये वाघ युट्यूबवर अपलोडच नाही होणार. का बरं. वाघ आल्यावर काय बघणार आहे आपण. हा ती गोष्ट पळायचं नाही पहिले. ब्लॉग मी गेला बाळाच्या भावात. वाघ मागून हल्ला करतो पहिली गोष्ट. तो पुढे असल्यावर कधी चालतो. ताट वाट नाही त्याचं. बिबट्या वगैरे आला तर बसायचं रे. डायरेक्ट खाली बसवा आता. डेंजर रस्त्याने यायचं काय रे. लवकर या म्हणा. कोण रे ए अरे खाली पाय सटकतोय बर का. मी पण अडवू का चल काही विषय नाही. माझ्याकडे गिम्बल नाही ते नाही ते एवढे भारी आले जास्त ना. हा पण तेवढं काही नाही. फास्ट फॉरवर्ड गेलं ना रपारप निघून जाईल. त्याला आपण चक्र मार राहिलो काय. इथून जायचं का इथून. इथून जाऊ असं. अरे नाही इथून वा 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 वा. पाहायचं काय. हा पण
मानस हळू तुझ्या बुटांना ग्रीप आहे त्यामुळे काही विषय नाही काय हा ना आमची आई कसं नाही तर 2 वर्ष लागले गेलो की डायरेक्ट गेलो मग मी आता हळू शूट कसं झाली जाऊ झालं ए सँडल तुटली अशी एकदम घाट टायमिंग वरती आता घे आता तू. उगाच पळत आलं काही विषय नाही मार किसी को आने का है लय वेळ होणार बरं का आज 4च्या आधी चला घरी बाकी काही टेन्शन नाही का बरं पेपर आहे उद्या पाण्यामध्ये तटकं राहिलं पाहिजे चालता येणार नाही. व्हिडिओ आली तशी इथं नाही झोपायचं तिकडे झोपायचं एखाद्या जण पडा यार पडा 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 काय ना पानं काय पानं काय करवंद तुझे तो विकतो का आता मध्ये घेऊन काय नाही शूट चालू आहे का हा मग येतो ना मोबाईल याच्यात आहे अरे बॅग द्या इकडं मग माझ्या फोनची जीव गेला वॉटरप्रूफ आहे ना मानस असत असत अरे ते कॅमेरा बंद केलाय रे तू नाही चालेल काय चालेल तरी पण दिसते व्हिडिओ वरचा कॅमेरा मेन कॅमेरा चालू ना एका व्हिडिओ मध्ये येत ना एवढे हो काही विषय नाही काही विषय नाही हे बंद करू काही व्हिडिओ नाही नाही बसायला जागा आहे तिथे. काही विषय नाही ब्रो चल मित्रा अच्छा कशी येते मजा लवकर आली असती कशी थंडी वाजली असती काय रे काय झालं बुट्टे गेलो मी डायरेक्ट पाण्यात जाईल मला इकडे डोक्याला बाय डाय असा खाली आलो ना मी आता इतकं लागलेलं पाहायला
भाई माया पण पायाला लागले बरं का. उडी मार त्याच्यापेक्षा. अरे मार रे तू. धर एक मिनिट. उडी सोड. मी मारू का पहिले? आधी कशी उडी मारली रे? मोबाईल दे आता. माझा मोबाईल घे पहिले. धबधबा काय काढला? नुसतं आता ते- फोटो काढा धबधब्याचा इथे. अरे ब्लॉगिंग आहे सगळे. हा काढला गेले काय झालं. चल अरे ये ना ये ना. आला का? चार्जिंग किती भाऊ? नको. ओपी रे. गेलं पाण्यात गेलंय तुझं गेलं. जंगली ना भो. गौरव भाई ना भो. मजा येते अशी. काही विषय नाही. कुठे आता तर घालून घ्या आपण. घालून घ्या रे. अच्छा रे ओपी. ए यश जायचंय ना. तुम्ही नाही येते का पुढे? इकडून जायला जागा आहे. नाही रे. एक दोन तीन चार. चल ना. वाढतोय बाय ते वाढतोय बाय. मानस हात दे जरा हात दे.
चालू बघ बंदा तिकडे पुढे एवढं काय नाही ते ते निशाणी पण भाऊ डायरेक्ट कायमची राहील ती बघ लक्षात ठेव. हा नाही तिकडे डायरेक्ट शेवाळ आहे बरं का नीट जा पडशाल उठशाल नाही ना हळूच जातो. पुढच्या पाण्यात मागचा नको. नाही रे बाबा स्टोरी डायरेक्ट संध्याकाळी जाता स्टोरी अरे इथं तर सध्या ये ना सत्य मानस जास्त नको आता निघाला आपलं गावऱ्याला घाई होती म्हणून निघाला. जास्त फोटो नाही काढले इथे काहीतरी खायला थांबणार आहे ना तुझ्यापेक्षा बरं होते भाऊ. तुझ्या डोक्यात इकडे तंबाखू इकडे बसली इथं गांजा चल चल ती काय ती विचारते बघ काही विचार आम्हाला पुढे जाऊ द्या मग तुम्ही जा काय रे भाऊ Take a chance when you
अरे पण ती पोरगी कशी बघ गौऱ्या काय कमी काय रे टायमिंग असते क्लिअर असते. तो काही तिथं बी कोण काय आहे ते विचारत जाय ती काय नाही तिथं काय विचारत त्या पोरीला काय करता कुठे आहे कोणत्या कॉलेजला आहे. मी त्याला इकडे आला म्हटलं हो तू काय जन्मकुंडली काढत होतास ना म्हटलं तिथे अंडे हो त्या पायऱ्या नाही लागल्या ना रे अजून तर जेवढं होईल का चले तू ए हा रस्ता होता काय माहिती डायरेक्ट वरती का आता थंबी गयो बॉडी ॲट इस लिमिट. डोंगर चढलो ना कुठे धबधबा लोक कशी दिसतात इथे होतो आपण म्हणजे केवढं चाललोय एकच उपाय माझा काय माझा मी तेच पिणार बाबा अंडे अजून वरतीला जायचे आपल्याला नाही रे हे हा भाई ते आहे अजून काय रे? एवढं काही नाही पण ते हा हा पाऊस चालू झाला काय रे गाडीवर ओ शिट